अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनल चौधरी। पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर शहरातील उपजिल्हा रुग्णालय येथे कोविड सेंटरचे उद्घाटन करण्यात आले आहे। माजी मंत्री आमदार गिरीश महाजन यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आले असून या प्रसंगी उपजिल्हाधिकारी दीपमाला चौरे, तालुका वैद्यकीय अधिकारी राजेश सोनवणे, वैद्यकीय अधिकारी विनय सोनवणे, तहसीलदार अरुण शेवाळे, मुख्याधिकारी राहुल पाटील आदी उपस्थित होते। आपण ग्रामीण रुग्णालयामध्ये आजपासून या ठिकाणी 50 बेड म्हणजे ज्यांना ओटू आहेत काही दिवसांनी व्हेंटिलेटर या ठिकाणी येणार आहेत त्याची तयारी या ठिकाणी सुरू आहे। असे जवळपास 50 बेड हॉस्पिटलची व्यवस्था आपण या ठिकाणी कोविड रुग्णांसाठी केलेली आहे। त्याचबरोबर 30 बेडची व्यवस्था उद्या परवा पोहरला होते ती पूर्ण करत आहे। जवळपास 80 पेशंट रुग्ण या जामनेर तालुक्यातील आता जळगावला न पाठवता हे आपण जामनेरमध्येच ज्या ठिकाणी हॉस्पिटलला ठेवणार आहोत त्यासाठी ऑक्सिजनची व्यवस्था करण्यात आलेली आहे। त्यासाठी आवश्यक सगळ्या गोष्टी मेडिसिन हे सगळं आणण्यात आलेलं आहे। यासाठी सुप्रीम इंडस्ट्रीज जे आहेत ऑक्सिजन आणण्यासाठी कडे थोडी मदत त्यांनी आपल्याला या ठिकाणी केलेली आहे। आणि आता रुग्णांना जळगावला जावं लागणार नाही कारण आपण बघतो की दिवसेंदिवस जळगावरचा लोड खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो आहे। तिकडे रुग्णांना ठेवायला जागा नाही आहे। अनेक रुग्ण सस्पेक्ट असतात पण कोणा त्रास नसतो पण अचानक त्यांना त्रास उद्भवतो आणि मग ओटूची ऑक्सिजनची गरज भासते। तशा लोकांसाठी जामनेर तालुक्यामध्ये आपण 80 बेडचं हे हॉस्पिटल व्यवस्था ही या ठिकाणी केलेली आहे। त्यामुळे मला वाटतं खूप मोठा दिलासा तालुक्यातील लोकांना या ठिकाणी मिळणार आहे। अजूनही जी एम हॉस्पिटलच्या माध्यमातून 4-5 दिवसामध्ये 100 बेड हॉस्पिटल म्हणजे 25 व्हेंटिलेटर आहेत, सर्व ऑक्सिजन आहेत, ओटी ते ऑपरेशन थिएटर त्या ठिकाणी आहेत, ती व्यवस्था आपण त्या ठिकाणी सुरू करणार आहोत। मला वाटतं की आता जामनेर तालुक्यातील लोकांना कुठे जळगावला जाण्याची आवश्यकता भासणार नाही अशी व्यवस्था आपण इतर जे CSR मधून ज्या कंपन्या आहेत आपल्या सुप्रीम कंपनीसारख्या त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी तालुक्यामध्ये केलेली आहे। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज। नमस्कार।